बिर्याणीची रेसिपी आहे नाही. पुलाव पुलाव केक ठरवा काय आयुष्यात करणार आहात. ते बघून घ्या. जरा खायचं पोट भरून खावा. मग कोण आहे तुझा गुरु. मी स्वतः माझ्या रेसिपीची माहिती नाही. आधी नको टाकू. नको भाजा नको. अरे मेन इन्ग्रेडियंट विसरलं. खडे मसाले टाकू. तू साक्षी आधी काय टाकलं. मग तास तर बोल मग मीच. तेजू भाजा नको जा. याला असं मी म्हटलं कधीतरी ह्या पोरग्यांच्या हातचा खाय तर ही पोरगी काय करतात. या गरम मसाला ढकलता या आला लसूणची पेस्ट ढकलता या तेच पत्तो ढकलता आणि ह्या मोबाईल ढवळता. गाईज आमची रेसिपी समजून घ्या. मी घेतले समजून. रिमिक्स आहे. काय बटाटे काय कांदा खतरनाक. होते. आता आम्ही काहीतरी देऊ नको आमच्याकडनं. नाही तर मग ती खाऊ केली. अगं काय मोठाच केलंस काय आणलंस जरा सांग मला सांग तुझ्याकडून. बटाटी हा. आणि लसूण माझ्याकडनं सगळ्यांना माहिती आहे. जाऊन तुला असं सगळ्यांकडनं वाईच व्हायचा शब्द आहे. साक्षी लागले. साक्षीन बटाटी दिले मी 3 बटाटी 4 बटाटे साक्षी मोठे. बाबा आमच्याकडसून बाबा 3 घ्या. बटाटीत पण यांचं वाटणी मी 3 तू 4. आम्ही फुकट करून घेणार नाही ना. बिल भरताना वाटणी नाही केलंस की. मी काय म्हणते माहितीये भात ठेव करू. तुका ऑर्डर देत कापताय ना. आता मी त्याला तुम्ही माका मी केलंय ना या काय तुम्ही करत असता. गो बरा धुतल्याशिवाय कापू काय घेतलं. चीत असो नको तू. आणि तो ताटात ठेव बाय भारी आहे यार. मग आता मग हे नको टाकू. अरे ते हे चांगले होते मस्त होते. हो येत तुमची सुरुवात अजून भातावर. तांदूळ 5 प्रकारचे त्याच्यात खायचे तांदूळ घालायचे या मोठा प्रश्न. जेवणारे किती आहेत नका सांगा. 10 दर. ते नंतर कापू. नको तुमचा आळात केवढा आता पळपावर सगळं खेळ. पापियांच्या आळपावर अवलंबून आमच्या आळपावर अवलंबून ना. एक माझा कांदो काय गेलो एवढेच दिले त्यांनी. कार्तिकी मॅडमने आमच्या कांदा पण धुवून काढलाय तो पण साला सकट. भाई तरी मी शोधते या डेंजर नाही करायचं. डेंजर हे का तुम्ही पार्टीक नेताच बरोबर भांडी घासूचं काम ते का त्याचं सर्व सगळं काम झालेला ना समाप्त. कंजट सगळा झालेला. झटपट पटापट. पुष्पा बघून ठेव गोवा करून कधीतरी घालशील नंतर. दोघ जण असाल तेव्हा करून घालायच हो पुलाव भात. बघितलं मी सांगते ते टाका. बावडी तू हे तर लाल तिखट टाकलंस. टाकलं मसाला. तो लाल होतो तो लाल तिखट आता फक्की असता ती. नुसती मिरची बघी. अगो आधी विचार. अरे माका ह्यो जास्त वाटलो म्हणजे ह्यो बादलेलं वाटलो. पुणग्या हाता हिला टाकू तू सगळं टाकू. माका करत आता डेंजर काम वाटतं तुमचा. अरे माका काय माहिती माझ्या मॉप दिसलो म्हणून म्हटलं ह्यो भात कसा. पुष्पा तू काय करतो उभ्याच फक्त ठोंब्यासारख्या. मग ते का परतूचं तरी काम द्यावा पुष्पा. काय जेवणा करतात गो आग कर गो बदबदावून. तू पाणी वाचतो करपात. हा घाल कळशीवर पाणी. हे बघ काय करत पुणग्या बघ गो बाय. 2 भाकऱ्या गॅसवर टाकू. मग कर द्या. कारण उपाशी मी मारायचं आहे ना ह्या काय त्या बघून. येतच ना. अरे खरं विचारता नाही जाऊन दे चल जास्त मस्त नाही. हा गेलो की नाही नष्ट करणे दो. एवढं टाइम नाही बाबा. आधीच आम्ही लेट झाला. वाटाणे घेतलास ते टोपा. अरे मटारच्या ऐवजी वाटाणे. मग वाजलेच बघा किती 8 वाजले 7 चपलांचे. टकलीवर
मी बघ किती काम करून गेलो. होय होय भात केलंय, पिठी केलंय, 3 कोबरे फुटले. तुझ्याकडे पिटीचंच काम दिलेलं असतं दर टायमाक. नाही सोपी होती ना म्हणून ती केलंय. आणि मासेमारीच सांगायला त्याच्यात आमचं सामान आणणारा हुशार निघाला. फ्लॉवरच घेतल्यानं नाही म्हणजे किती हुशार आता बघा. आणि पुलाव भात करतात. असं नाही, आमचं साधं पुलाव भात. आमचं बटाटे भात. हम्म. बटाटे आणि टोमॅटो आणि काही टाइमपास करू गं, पटापटा कामा करा. कामा करा पटापट. पटापटा हा मोबाईल बाजू ठेवू. चला मित्रांनो, आमची ही 4 टकली चाललेली आहेत पुणग्याकडे. वळलो तेजू. पुणग्याच्या तर रिॲक्शन बघूया. गो पुणगी. नंताई. इलाव इलाव सांग. वाढू की आलो आम्ही. मग वाजीत. अरे काय रे हा म्हणजे रिजत नाही घासलंच ना, 4-5 शिट्टे केलेस की होते. तर त्याचं मटरा बनणार ना. पण मिळतं नाही भात खाताना. म्हणजे निसतो भात देता. हा चला आता बस आम्ही सांगते ते एक एक काम करतो. पटापटा दे. काकू तर माझ्याकडे धुवचा होता ना तुझ्याकडे. तुझ्याकडे धुवचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना. ते भांडे काय बटाटे काय कांदा खतरनाक. होते. आता आम्ही काहीतरी देऊ नको आमच्याकडनं, नाही तर मग ती खाऊ केली. अगं काय मोठाच केलंस. काय आणलंस जरा सांग, मला सांग तुझ्याकडून. बटाटी हा. आणि लसूण माझ्याकडनं आला. एवढी मोठी लसूण तुझ्याकडची आहे. आला काय माझ्याकडनं आला पण या आमसाने मोठे टाके आला पण होता माझ्याकडे. आता तुझ्याकडे सगळं असतात. तू नाही सांगलेलं आहे ना, आला नाही होता पण हे काय सांगितलेलं. तू करणारच ना तुझ्या घराकडे, मग तुझा भागला, मग तू काहीतरी दिलं. आजच्या गावात तुझा मी काय करणार म्हणजे तू करून देणार. हा ऐसा आहे. हा सगळ्यांना माहिती आहे. जाऊन तुला सगळ्यांकडनं वाईच व्हायचा शब्द आहे. साक्षी लागले साक्षीन बटाटे दिले, मी 3 बटाटी 4 बटाटे साक्षी मोठे. बाबा आमच्याकडसून बाबा 3 घ्या. बटाटीत पण यांचं वाटणी. मी 3 तू 4. आम्ही फुकट करून घेणार नाही ना. बिल भरताना वाटणी नाही केलंस की. वाईट जरा विनोदाच्या खालच्या याच्यात जाता दुकानात तर गावणार होतं. मग तुम्ही 2 जण एका दुकानात राहुला. एकान खाली जायचा होता. कधी बोललेलं मी एका हा एका. विचार करणार हा माझ्याकडे फ्लॉवर गावर नाही. हा मेन फ्लॉवर मेन होतो. फ्लॉवर नाही गावलं गावलो नाही म्हणजे हे ना. ते परत दे. माका सांगायचं आता मग मी आलंय नसतं. मगाशी बरं दोघा तुला गेली ती सारख्या पार्टीत गेले. पाणी दे टोपाचे. ए चाकू दे बघ तरी मी काय म्हणते माहिती आहे? भात ठेव करू. तुका ऑर्डर देत. कापतोय ना. भात तरी करा तुम्ही माका मी केलंय ना या काही तुम्ही करत असता. मी पुलाव भात करतोय. तुका भात गॅसवर ठेव व्हायच्या नको पण बघणार ऑर्डर तू सोडून तास ओढता. गॅस एक तर भेटत नाही आता. हा मग तुमका तर मी आणखी करून ठेवतोय. विळी हवी थांब तू बसतो विळी नको. काय कर माहिती आहे? काय तुका आमची रेसिपी शिकवतो काय कर. ह्याच्यातला थोडं मसाला ना गरम मसाला तो भातात घाल. पाणी टाक उकळताना. पाणी उकळलं की त्याच्यात तांदूळ टाक. ओके मीठ टाक. गो परा धुतल्याशिवाय कापू काय घेतलं. धुतलं. शी तसं नको तू. आणि तो ताटात ठेव तशी. बा भारी आहे या भारी आहे. नाही घातली नंतर. बघ आता थोडस बाजूला ठेवलेलं वास ताट धुवून देते की ताट धुवून देतोय. काकडला या धुवून देतो. मी ह्याच्यातच घेतो. मरणाची आहे. सही आहे. भात गो आमची भात. माणसं सगळी जेवत मी बाकीचं जेवण करणार नाही. हा मग हा मग तुमका काय काय वेळेस आणखी घ्या गाजर का फ्रीज मध्ये उघड. माझी पण 4 माणसं अनुभवी होती. पापड हे भाईनी पापड लोणची पण विकत घेतल्यानी पटापट. मेन वस्तू हे ह्याच्याशिवाय मजा. फ्लॉवर विचारलं. तो राहून देतो काय खळखळीत भात. खळखळीत भात वैत वयो. हा असं चिकट चिकट होतं. हा नाही तर मग केला असतो. खळखळीत पण तुम्ही तांदूळ आणणार होतास ना घरात ना. मी बघितलं झालं. ते संपले. त्याची क्वांटिटी काढलेली होती फक्त बटाट्यांची काढलेली होती. 3 जण होतास. त्याच्यात फ्री भेटतो. कार्तिकीची आज आधीच बडबड होती का मी ऐकलं कार्तिकी काय म्हणली ती. जुनेच घे. माका आता रेसिपी करू जरा ह्याच्याकडेच जाऊचं लागणार असं वाटतं. सगळ्यांका ऑर्डर देता म्हणजे तुका ऑर्डर देऊक लागला म्हणजे खतम विषय. माझ्या घरात मी ते का कसं माहिती असतं.
नाही ह्या कर ता कर सांगता बघ. त्या बोलला माका दुपारी माका काय येत नाही तूच कर हा. म्हणून ऑर्डर देत आता हे धुवून देऊचे मॉम घे. नाही तर पुन्हा बडबड थंय जा धू बेसिनवर शांत बसा. बसा म्हणजे करतात एका जागेवर बसून ऑर्डर देतो ना. मग साक्षी बघ मग कानपाय कोणी एवढं हाणलंय कोणी आठवणीन मी वाटाणे भिजत घातले ते पण संध्याकाळी. हे मंडळी कसं आता का होणारा भात आता तुमका मी सांगीनच नंतर. तयारी आधी बघून घ्यावा. तयारीच भारी आहे. भात कसं पण होऊन दे. तयारीत मजा आहे सगळी. ही बाकी सगळी कापून देणार करते आहे. घरी. बघूया आता काय तुम्ही करतेस. एकदा करते मग तू ते मालवणी रायत्यावर दाखव काहीतरी एक. तरी पण एक कमेंट येत आहेत तुला. तेजूची रेसिपी दाखवा. कोणतरी प्रणव कोणतरी हा तो रगाबरे. होय कमेंट पिट्टी कमेंट हा आजच मी वाचलंय. मग पिठीची रेसिपी मी दाखवेन. छानच रेसिपी दाखवणार आहेस. जीव दाखव बंबट हा? जी कोणाला माहित नाही. थांबा गो काय मग आता मग हे नको टाकू. अरे ते हे चांगले होते मस्त होते पण तू नको भात नाही मग. पुराचं नाही माहित. हो येत तुमची सुरुवात आहे अजून भातावर. याला तांदूळ 5-6 प्रकारचे त्याच्यात खायचे तांदूळ घालायचे या मोठा प्रश्न. जुन्यातले की खायचे उगी पण जुन्यातले हो तेव्हा तुम्ही ते काढून हे ठेवतोय मी उद्या त्या कार्तिकीकडे लक्ष ठेवा रे काय करता आता. एवढे एवढे कोथिंबिरीचा. धुवून घेऊन घेता की नाही तर बघा. धुतलेलं नाही तर पुणग्या परत तापात तकडे माका व्यवस्थित धुता लागताय ते कोथिंबीर नीट करून घे. झाली एवढी झाली. एवढीच नाही नको आमका. जेवणारे किती आहेस माका सांगा 10 दर ती नंतर कापू एवढं. काय नको तुमचा आळात केवढा आता नका सांगा, आळा पळपावर असं खेळ. मी एकदाच घेते डबल नाही एकदा तू गो मी एकदाच त्यांना दाखवलं आणि त्याचे निम्म गो. म्हणजे कमी आळपावाली आहे. मग ह्यो पुरा काय गो पापियांच्या आळपावर अवलंबून आहे, आमच्या आळपावर अवलंबून नाही. आमच्या भंग गावी काय एवढे जेवणार. हम्म. गो अगो असं ना म्हणूनच आधी बघा खजर टाक याच्यात टाक. ह्याचेच नको टाकू. काय बाबा या डेंजरच आ नशीब. दे वरचं काहीतरी. उठ आणि घे. हे घे आणि हे धुवून घे. हा. हे का तुम्ही पार्टीक नेतास हो. बरोबर भांडी घासूचं काम ते का देतात. खबर आहे. पण मी नाही घासीत दरवेळी भांडे. ठीक आहे आज घासूची लागतील. हे पुष्पताई आली. अरे पुष्पाताई आल्यात तुम्ही. जरा शिमला मिरची कापून हो, द्या. खरंच मी चलती गो गो खरंच मी चलती. गो हा मग पुष्पाताई गोच म्हणणार. मग मी गो ए सांगितलं. पुष्पाताई. छ्या, सॉरी अहो पुष्पाताई. तुमका आता या भीक घालीत नाही आता आता सरळ खलटी मारीत Ignore मारणार. इग्नोर. डायरेक्ट ताटावर बसणार. गो एक माझं कांदो काय गेलो एवढेच दिले ना त्यांनी यो. त्यावर कांदा वळून काढ. कार्तिकी मॅडमने आमच्या कांदा पण धुवून काढलाय तो पण साला सकट. भाई तरी मी शोधते एक कांदा. या डेंजर आ त्याचं नाद नाही करायचं. काय, आज Danger. बरोबर आहे. जाऊ दे. गोवा काय घालणारा करून मला मारतो. मारणार तो. कोण मारतो गो गोहेजो. कार्तिकीचो कांदा धुवून आणलाय बा चालला सकट बरं आली. बिल भरणार ए, ए, ए. गौऱ्या. पुष्पा चालला बघ तो बस तुमडीत कल्टी मारला बघ. ए गौरव. ये. ते गौरव का आधी कशा आणलास? माका वाटलं आता बोलत गणेश सोडवता बाय बाय गणेश सोडवता. कोणता गो. या टोपात ह्या होय त्यात होय सगळं. हो, त्या बोलाची कढई ती बनायचं. कशा नेलं ती? नाका होई होती हो. बघलं रे एवढी कामा करून मला काय बोलता बोलाची कडी नाही बोलाचं भात. जाऊन दे तू भांडा आणता. मी नाही काय बोलले हा? तू बोलूच शकत ना काय. मला पण सांगायचं म्हटलं असं तुझं. माळ्यावरती चढणार कोण? तर मंडळींनो अशा प्रकारे अशा प्रकारे कापण्याचा सगळा काम झालेला ना समाप्त. हा. कंचट सगळा झाला झटपट पटापट. झटपट पटापट. लक्ष्मी करके आम्ही हे त्याच्यावर रील नाही केलास तुम्ही तो एवढ्या चांगल्या याच्यावर ते हाता काय करून पिओ ट्रे. आम्ही म्हणजे काहीतरी ठरवलं आणि झाला बाबा. काय पाठपणी तुझा साक्षी या ठरवलं प्रमाण जाणून थांब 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 थांब. हा काय काय हा माहित आहे बघू गेलास गो साक्षी.
बघा कामाडी पोरा मेन प्रोसिजर तकडे आम्ही ना ह्या एकटाचा कामाडी आम्ही म्हणून ते काय एवढी स्थळ येतात ती कमेंट येतात ते याच्याचमुळे. आता याच्यानंतरची काय प्रोसिजर आहे? इसके बाद एका भांड्यात काढायचो भात. हम्म. आधी वाळायचो, परातीत काढायचो थंड हो. त्याच्यानंतर दुसऱ्या टोपात फोडणी द्यायची, तेल बिल टाकून खडे मसाले टाकून कांदे. ए थांबा भाई रेसिपी सांगते. एक तर तुमका येत नाही रेसिपी त्याच्यात तर सांगता. पण त्या काय करणार आता उजेड पाडणार तर बघणार आहे. हळद मसालो, हम्म. गरम मसालो, सकाळी काय टाकायचे मसाले सगळे. जेवढे आपल्याकडे अवेलेबल आहेत तेवढे सगळे टाकलायचे. भातात टाकूचे तेवढे टाकायचे. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात भाजी शिजवायची, त्याच्यानंतर भात टाकायचं. मग भाजी शिजवलंच नाही ती? आधी नाही शिजवलं, शेण होता. पुष्पाकडे काय काम दिलास? साला काढलाय काय कसली साला काढल्या? बटाट्याची. आपल्याला दुसरीच केलं. वाढ. अरे अर्धवट शिजवायचो. अरे आम्ही बोलत राहुला. 95% भात शिजलेलो आहे. जो 80% वही होतो तो 95 झालेलो आहे. अरे होय रे थर्ड झाल्यावर अंदरचं उठ करते मीठ घातलेला ना करतीया. पुष्पाताई बघ कशी वाकून बघते काय चालू आहे पराक्रम. माका तो भात खाल्यासारखं तू झालो. हम्म. कढी पत्तो तेजू गो बाय थोडं काढून ठेवून दे माझा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या रेसिपीला मस्तपैकी सुरुवात झालेली आहे. पोरा काहीतरी करतात. ह्याच्यातलं मेन कढीपत्ता आता टाकलं. तुका काही तो हे तुमच्यातलं मेन शेप कोणा? हा म्हणजे चांगला झाला काय कसा झाला त्याचं ते काच सांगा गोया. जरी चांगलं झालं तरी मी त्यांना वाईट झालं त्या माहिती आहे ह्या पुष्पाचा डायरेक्ट टोमॅटो टाकलास. भाजी शिजूची मॅरिनेट कांदो लाल झाल्यावर टोमॅटो टाकतात. माहिती आहे बाबल्याने शिकवलं नाही काय? का बावल्याकडनं मी शिकत मग कोण आता तो गुरु? मी स्वतः माझ्या रेसिपीची मालकी नाही. हा म्हणूनच तसा पुष्पासारखेच साखरा ढवळीत राहा पुढे पुढे आणि जर चांगला झाला तर तर मग पुष्पा खूप सांगा गोया. मेन हाताखाली घेतलास त्या का लाकडा ह्या करूक सांग. या डालाकडे ढकल. माका नको सांगू मग पापड बिपड आहे त्याला बाजूच्यातली आपली लादी. माझी आई. थंडी घे थंडी घे थंडी घे जरा असं ए पुष्पाताई आल्या बघ बाय. तेजपत्ता घेऊन केवढं याची पानं नाही ना तेजपत्ता बघ केवढं आणल्यान तो ढकल. वेगळी काळी पत्ती आहे. ए आधी नको नको अगो भाजा नको. नाही काय दी अरे मेरे मेन इंग्रेडिएंट विसरलं. खडे मसाले टाकू तेलात. क्या बोले मी आता काय बोलूच शकत नाही. तू बोललं सगळी जिम्मेदारी माझी आहे तर ह्या फक्त मोबाईल वरच गेला रे. माका काय सांगित नाही मग अरे पण तू बघ तरी कसा करतात ता तरी. आहे ना दिसता खडे मसाले दिसताय ना. अगो तू हे बघ खडे मसाले टाकण्याआधी या पुढचं एक एक माणूस आधी कोणी टाकलं मग तास तर बोल मग मीच तेजू भाजा नको याला जगायचं. असं मी म्हटलं कधीतरी ह्या पोरग्यांच्या हातचं खाय तर ही पोरगी काय करत या गरम मसाला ढकलता या आला लसूणची पेस्ट ढकलता या तेजपत्तो ढकलता आणि ह्या मोबाईल ढवळता. गाईड आमची रेसिपी समजून घ्या. मी घेतले समजून. मिक्स आहे. रिमिक्स बिर्याणीची रेसिपी आहे नाही. पुलाव केक ठरवा काय आयुष्यात करणार आहात. जे होईल ते बघून घ्या. त्याच्यानंतर म्हणजे झाल्यानंतर नाव ठेवणारच. बघा ढवळ काम याच्याकडे दिलेला. वा डेंजर रेसिपी हा. त्यापेक्षा ह्याच्यात मला दुधाचं पीठ मीठ मसाला वाढून झालो. ह्या जर माका आधीच सांगितलं असतं तर मग छान छान सुगंध सुटलेला आहे. दरवळतोय अख्ख्या पंचकृषीत. पुष्पा बघून ठेव गोवा करून घाल तरी घालशील नंतर. दोघ जण असाल तेव्हा करून घालायचो पुलाव भात. बघितलं तू बनवलेला आवडीने खाईल तो. तू काही बनव नाही पण तू काही ढवळून दिलंस तरी. कोणाक तेलात घे बाजून ठेवू नको. मोठ्या माणसाकडे आधी ढवळूचं काम दिलंस माका त्याचं टेन्शन आहे. मी सगळं
ढवळून टाकतं जरा खायचं वाट घ्यावा आईला पोट भरून खावा गळू नको आमका सही सही याच्यावर कमेंट येणार ना होय टाक हयच टाक मी सांगते ते टाका बाहेर जाता नाही त्याच्या दूर काढ मी बरोबर मापात टाकते चमचो बघ गो तू हयच टाक हा बावडी बोललो तू हे तर लाल तिखट टाकलंस खयचो टाकलं मसालो तो लाल होतो तो लाल तिखट आता फक्की असता ती नुसती मिरची बघी अगो आधी विचार अरे माका ह्यो जास्त वाटलो म्हणजे ह्यो बादलेलो वाटलो पुणग्या खाता येईला लवकर इलस अगो मग भाजको मसालो खायचा आहे म्हणजे तू मसालो गोळा टाकू तू सगळं टाकू जा माका करत आता डेंजर काम वाटतं तुमचा अरे माका काय माहिती माझ्या मॉप दिसलो म्हणून म्हटलं ह्यो भाजको होता तिखट कर नको जास्त मला खाऊ कोणार नाही आज काय करतात त्यांनी मका विचारली वासच येलो तो काढून ठेवलं वरती घालू तो असो कच्चो नाही तळूचा तू हो म्हणजे बिर्याणी करूचा प्रयत्न चालू आहे तुमचं काय होईत ना खरं आम्ही बघूला तो अगोदरच तळायचो तो त्याला पुन्हा तो पापड भाजू शिकत ना तू सगळं मराव काढ परत एवढी मोठी ठेवलं सगळं काय काय भाजी टाकलं सगळी टाकून असता हा तुम्ही या रोशी काय करतात मी नाही करणार जा खचा जूस मारा मी काय बोललोय नाही आम्ही ढवळचं काम करतो चललंस? तोंडात बघ ठेव. मिस्टेक कोणाकडनं होत ना तुझ्याकडनं तुझं भाईसोर आली पाणी आणलं साक्षी. गोय तर भाईसोर आधी अगं भाईसोर पुष्पा तू काय करतो उभ्याच फक्त ठोंब्यासारख्या मग ते का परतूचं तरी काम द्यावा पुष्पा भाई लोक कमेंट मारतील काय करताना दिसला नाही आता म्हणून सांगलं माहिती आहे बाबा तू पाणी टाक कळशीत ना टाक थांबा थांब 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 हा आता बघितलं पुष्पानं शेवटी शिकवलं तुमका काय जेवणा करतात गो आग कर गो बदबदावून तू पाणी वाचतो करपात हा घाल कळशीवर पाणी हे बघ काय करतात हा पुणग्या बघ गो बाय 2 भाकऱ्या गॅसवर टाकू मग कर दिया कारण उपाशी मी मारायचं आहे ना या काय बघून कारण मी कशाक नाही येत इथे कसं हा त्या तुझ्यावर येत सगळा माझ्यावर येता येत हम्म. टोप सरळ करा आणि त्याच्यानंतर मी ह्यांच्या हातचा कधी खाणार हा गो या काय तर बघा नाही तुझ्या मोबाईल मध्ये राहूशा बंद केला आणि इलोकी टाक म्हणून सांग बटाटी शिजली काय बघ थांबा शिजली चम्मच कया दर आता जमलं काळा होय तुली आधीच कॉलेजून यायचं काळा झालं काय होत जेवणच करूचा सगळी सरा ते का काय कसं का उपाशीच ठेवलं तेड्याव आजचो भात माझ्या लक्षात राहत कायमस्वरूपी चष्मा काढ पापड तळून घ्यावाय का होय काय ना तेल आहे ना काढ पुष्पा म्हणून तुमचं काम तरी होता नाही तर ही दोघ जण हे बघ ह्या एक मोबाईल घेऊन हा वा आता उठला मी बाबा काम करतोय सगळा करतोय हा. दिसला सगळा करतोय. दिसला आता होता आमचं भात हळूहळू होता प्रेक्षकांना जरा तग धरा बिर्याणी कशी असतं माहिती ती माहिती आहे वेगवेगळ्या कलरची असतात अशी एक लेअर असता त्याच्यावर तशी एक लेअर असता पांढरा भात म्हणजे लाल भात पण ही बिर्याणी नाहीच हा. ही गुलाब भात हा गाईचं खाऊ द्यावा. खाऊ घेतील काय नक्कीच सोपा थोडी बरा हम्म. बाई खिचडी झाली ती खिचडी सांग दे गो लाकडा वाटी करा जगावलो खालसून भात
वाव! हम्म? राजा दरबारातून बाहेर आला. जरासं त्याचे झाड टाक मीठ लागलं अच्छा आहे ना. पण आपण जर आता कोलंबी भात केला असतं तर कसं झालं असतं मग तो? मी कोलंबी भात व्यवस्थित केलं असतं हा. हा हा आणि पुलाव भात मी एक नंबर केलं असतं हा गो हम्म, हम्म. नाही हे माका तेजूच्या हातात खावचा होता माका पण आता सगळं माझ्या नावावर घालते मी, हा. काय झालं मुराक ठेवा हम्म. असं सगळीकडे मार. हे त्याच्याकडे लक्ष दे बाय त्याची मका जाम पुरे पुरे हा ऑलरेडी तेजू घातलेला गो लागलाच नाही हा. हा लागला काय शांत हो, त्याच्या करून दे. ते का नाही त्या करताचा तू मरम कर. काळजी मका तुझी आहे तुमकाच सांगते, शांत होऊन टाकलंय धर तेजू एका हाताने टोप धर. जेवढी केलास तेवढी भांडी घासा मगाची घातली. गो मगाशी काय सांगलंस गो भांडी तुम्ही घासायची नाही. हम्म. ए गौरव उठ भांडी कसं कॉन्ट्रॅक्ट ये ते का वाटलं खाऊचा कसलो इलो बघ पटाकन भांडी कसं कॉन्ट्रॅक्ट पाचल बस भांडी घासूक लागा प्रेमान सांगतो की दमदाटी करून सांगतो दोन्ही बस भांडी घासूक लागा. भात ते का भारीच पडलो घराकडे आवशीन जेवण बनवलेला तार सोडून इलो तो आहे. बस रे बस रे जरा माणसात बस बस नंतरची सगळी घासूची. आता शर्दी नाही घासीत असतं नाही. आणि कांदो हे कर ना. ए झाला मग सांगणार कधी अशा प्रकारे बघा थांब अजून. हा अजून बाकी आहे कांदा कोथिंबीरनी गार्निशिंग चालू आहे ओ चिमुटो आणखी चिमूटो. चिमुटो काही तुला एक कडं उचलता इकडे कुर्ले तर सोडून बाकी सगळ्या घेऊन या आपले गरम करते जरा. कुर्ले गो पेस तो आता नसता. होय होय. मीठ टाकताय तुम्ही नको टाकू माका धरून मार नाही एक मी टाकते. आणि तापमान दे तरी आवाज येतात. तापाक पाऊ तेल देत नाही बघ तो काय सुटलो तर मग माझा गव्हा कट्टा कुर्लेचा गव्हाक मी असंच करून घालते. तू घालशील ह्याचा काय कार्तिकी जागा मी त्याशिवाय घालते. पैसून पापड आणलं टिश्यू पेपर नंतर घेऊन जा टिश्यू पेपर आणा टिश्यू. टिश्यू पेपर तुला कोईत नाही की काय 9 महिन्याची मला नको गप्प तू गप राव गरव आहे ना. अरे जा आता पण वाट मोकळी आहे. घरात जात काही सुनीला घरचं जेवण सोडून तू म्हणतो मी घरचं जवान सोडून हय लय ए ह्याचं एक तेजू ताईच्या हातचा गाव ह्याचं एक डायलॉग बोल. नाही आयला हम्म. आयला रे. मेला टाक अंगार टाक ढकल टाकल गाइस ये हमारा देखो फोडणीचा भात स्वतःच बोलला प्लस बिर्याणी भात प्लस पुलाव भात हा मिक्स केलेलो हा मिक्स भात. तर मित्रांनो बऱ्याच टायमानंतर आता शेवटी आपलो कार्यक्रम धर तेजू. शेवटा केलेलो हा ए गौरिया चल आणि आता अखेर आम्ही ताटावर बसतो काढू का? श्लोक म्हणत हा श्लोक म्हण ह्या कोणचं काकांका नेऊन दिसा त्याच्यात जरासं लोणचं वाढ. आणि एक वाटी घेऊन ये 1 वाटी 2 वाटी घेऊन लागली हा. श्लोक पासून सुरुवात आहे पुष्पा जेवला सगळं दिलेलं आहे. तर ते का तकडे हा आता कोणचं? जोड्यान बसतो कार्तिकी कोणता ताट होय आणि सांग ताट कोणता ताट दिलं त्याचा आहे ते पुष्पा. पुष्पा गो हय बस हं? येता ताट पाडो. चायला भारीच तू कार्तिकी नाही वाढली तुला वाढते हे छानच झालंय असे वाढू नाही खरंच छान झालं हा हा मी देते. बघ या दोघांनी एकात लिहून सांगितलं नाही आता काय खाल्लंच नव्हतं. नाही ह्या खाल्लंच नाही, माझं तो तुझं ताटच नाही. तो तुझो मी असं म्हण. खास एकदम जोडीदार ए मित्राच्या बाजूक बस जा. हम्म. होय त्या उमऱ्यावर बसायचा नसता जेव. फ्लॉवर जर आणला असतं तर अजून द्विगुणित झाली असती चव कळला फ्लॉवर वय होता. हम्म. बघा एक तसून ताट बघा हे काय तर सांगा तरी कसं झालं हा? छान औषध बनवलेलं बरोबर बोलतो काय झालंय मी छान काय आहे नाही मी खायला येत नाही त्यांका असते का सांगतो आता काय बोलतच नाही तो हम्म. घर ठेवलं वाढलं घेवा थोडा भरीत घेवा पुणग्याच्या हातचा काळा वाटा ना काळा वाटप नाही तुझा मस्त लागतं इथे. बघ छानच झालंय भरीत बघ
मग रेसिपी बघूची असेल तर मालवणी राहत्यावर जाऊन बघा. काय सगळी इलास A to Z. भाऊजी पण इले. मावशी काय हा पुष्पा भुतूर जोड्या नाही हा आता पण दिसला बघ पुष्पा हय बघ तरी हा दिसतच हा आता प्रेक्षक बनतील एका वेगळा कशात टाकलास हा पण त्यांना माहित नाही हा. पापड कसं झाला गो सांगतच नाही खास तुझ्या मैत्रिणी एवढ्या बोलवल्या मस्त झाला मस्त मस्त झाला पुन्हा एकदा कधीतरी मग करून घ्या. सामान आणून दे पण ते का सासू सांगित व्हायचं खाण्यात बघा चालतो मायरा. पोरींची कंडिशन बघा भाजी सगळी बाजू काढली नाही ह्या पण त्या साक्षी पण त्यातलं ह्या आमचा पोरगा सुगरणच आहे. मग ह्या ना जेवण सगळा करता बरोबर करता चपाती वगैरे भारी करतात. तुमचं कसं होणार रे हे आम्ही सगळा नाही, तुझा नाही त्याचा मी एकटा त्यात लावून मुलांच्या एकटा नको नंतरचा बोलतोय एकटा तू काय बनवून खाशी तू मॅगी उघडून बाई सालं एकदा लगीन झाला का सगळे जण जेवू जाऊया. कोणाकडे आपण सगळी हा हा जाणार नाही लग्नाच्या टायमाक ना स्पेशल त्याच्या हातचं जेवू जाऊया. होय होय बिंदू द्यायला पाहिजे. काय तुका वाटतं हम्म. काय वाटत का काय नाही प्रेक्षकांका उद्या कमेंट करतील म्हणून माका चालू करूचो लागलो कॅरेक्टर. पुष्पाताईला तुम्ही वेगळं का बसवलं असं म्हणतील. मीच बसलो. हा आताच नशीब तुझ्या तोंडानंच सांग आता एवढा सांगान पण ते परत विचारते तरी पण पुष्पाताई वेगळी का बसली म्हणून तू का विचारते चांगलंय ना मीच बसलोय. हा तेच तुम्ही तिला घेत नाही तुमच्यात असं नाही आहे ना ते तुला नाही यायचंय ना आमच्यात जेवलं पोटभर काय व्हाया अजून काय नाही. नको चाललास गो झाली पार्टी झाली मस्त छानच मस्त झाली मस्त झाली तर मित्रांनो अशा प्रकारे आजचं पार्टी जो बेत मस्तपैकी आमचं झालेलो आहे आणि आता सगळी आमची चिल्लर पिल्लर पार्टी चालली आता घराकडे चिल्लर पिल्लर खायत पण ये खा हां यो बघ 11 वाजून गेलेले आहेत आणि आता झोप पण मस्त येतात. तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ कसा वाटलो तो खाली कमेंट करू आमका नक्की कळवा आणि असेच जर पार्टीचे व्हिडिओ होय असतील तर तुम्ही आमका कॅश द्या फक्त कमेंट करा असेच पार्टीचे व्हिडिओ होय असतील तर पुढचं आम्ही बघता सगळ्यांका कसं काय वेळ जमता त्याच्यावर चला तर इथेच थांबूया पुढच्या भागात भेटूया तोपर्यंत बाय बाय.